सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। पर्ससीन मासेमारी नौकांवर कारवाई करणार तसंच मत्स्यायुक्त हे नागपूर अधिवेशनानंतर कार्यालयाला भेट देतील हे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर पारंपरिक मच्छीमारांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे। मात्र मत्स्य आयुक्त येण्यापूर्वी आमच्या इतर मागण्यांची पूर्तता न झाल्यास आयुक्तांसमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल। आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत कार्यालयातील कुठल्याही अधिकाऱ्यास बाहेर जाऊ देणार नाही असा इशारा पारंपरिक मच्छीमारांनी दिला आहे। अनधिकृत पर्ससीन नौकांवरती मत्स्य विभाग कारवाई करत नसल्यानं तसंच इतर मागण्यांसाठी पारंपरिक मच्छीमारांनी मत्स्य विभागासमोर उपोषण छेडलं होतं। उपोषणादरम्यान काल काही मच्छीमारांची प्रकृती खालावली होती, उपचारास नकार दिला होता, तसंच मासेमारी विक्री बंद केली होती। त्यानंतर आज बंदर विभागाने मच्छीमारांच्या मागण्यांवरती लेखी आश्वासन दिलं आहे। पर्ससीनवर स्वतः आयुक्तांनी कारवाई करावी ही पारंपरिक मच्छीमारांची मागणी आयुक्तांना कळवली आहे। परवाना अधिकारी मुरारी भालेकर यांना निलंबित करावं ही मागणी वरिष्ठ स्तरावरती असल्यानं प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई विभाग मुंबई व आयुक्त मत्स्य व्यवसाय महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालयास कळवलं आहे। त्यासह इतर मागण्यांवरती लेखी आश्वासन मत्स्य व्यवसायाचे सहाय्यक आयुक्त अलगिरी यांनी पारंपरिक मच्छीमारांना दिलं आहे। त्यानंतर मच्छीमारांनी आपलं आंदोलन स्थगित केलं आहे। मात्र आयुक्त येण्याअगोदर याची पूर्तता न झाल्यास आयुक्तांसमोर आंदोलन करणार, शिवाय कार्यालयातील अधिकाऱ्याला बाहेर जाऊ देणार नाही असा इशारा दिला आहे। दरम्यान काही मच्छीमारांची प्रकृती खालावली होती, त्यांच्यावरती ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले। आम्ही जे दिनांक 16 पासून पारंपरिक मच्छीमारांनी मिश्रित कार्यालयासमोर जे उपोषण चालू केलं होतं त्याच्यात एकमेव असं उद्दिष्ट होतं की ज्या अनधिकृत बोटी सिंधुदुर्गाच्या समुद्र किनाऱ्यावर मासेमारी करतात त्या पर्ससीन बोटींवर कारवाई करावी आणि त्यांना कुठेतरी थांबवून आमची जी रोजीरोटी जी हिरावून घेतली जाते ती आम्हाला ती मिळवून द्यावी। कायद्याने जी आम्हाला संरक्षण दिलं आहे ते कायद्यात राहून त्या अधिकाऱ्याने त्याचं काम करावं आणि आम्हाला संरक्षण द्यावं ही आमची एकमेव मागणी होती। परंतु फिशरीज खात्याकडून या मागणीला कुठचाही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे 16 तारीखपासून आम्ही हे आमरण उपोषण चालू केलं होतं, पण कुठचाही प्रतिसाद नाही आणि कुठे राजकीय लोकांचा पण प्रतिसाद मिळत नाही। हे सांगल्यानंतर आम्ही आमचं आंदोलन तीव्र करायला घेतल्यानंतर आता आम्हाला काही ठोस मागण्या 2-3 मागण्या आमच्या पूर्तता केलेली आहे। त्यात एक मागणी म्हणजे जे सागरी सुरक्षा रक्षक ज्या बोटीतून बंदरातून अनधिकृत पर्ससीन मासेमारी चालते अशा बंदरात जे सागरी सुरक्षा रक्षक आहेत त्यांचं काम आहे की येणाऱ्या बोटींची नोंद घालावी आणि ती आपल्या कार्यालयाला कळवावी। ती नोंद न घालता रात्रीच्या वेळी त्या बोटींना आपण त्यांना हे करायचा, हेतू पुरस्पूर फायदा होण्यासाठी त्यांना मदत करायची आणि आपला हेतू साध्य करायचा असे जे काम करणारे जे सागरी सुरक्षा रक्षक होते त्यांना तात्काळ निलंबित करावं ही मागणी आमची मत्स्य व्यवसाय खात्याने मान्य केली आहे। तसेच जे अकार्यक्षम परवाना अधिकारी आहेत मालवणचे त्यांना पण आपण त्यांची पण तक्रार आपण वरिष्ठांना कळवलेली आहे असं पण त्यांनी आपल्याला पत्र दिले आहे। तेव्हा आणि जी आमची महत्त्वाची मागणी जे मत्स्य व्यवसाय खात्याचे महाराष्ट्राचे आयुक्त यांनी येऊन इथे कारवाई करावी ते पावसाळी अधिवेशनानंतर म्हणजे नागपूर अधिवेशनानंतर मालवणात येतील आणि ते आम्हाला भेट देतील व ते कारवाई करतील अशाचं पत्र त्यांनी आम्हाला दिलेलं आहे। तर त्या या 2-3 मागण्यांच्या पूर्ततेनंतर आम्ही आमचं जे आंदोलन आहे उपोषणाचं ते तात्काळ थोड्या दिवसासाठी थांबवलेलं आहे। परंतु आम्ही असं आजच त्या कार्यालयाला पत्र दिलं आहे की जर येईपर्यंत बाकीच्या मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात आणि जर त्या नाही झाल्या तर ज्या दिवशी आयुक्त महाराष्ट्र राज्य जे या सिंधुदुर्गाच्या कार्यालयात येतील त्या दिवशी आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि त्या संबंधित कार्यालयातील एकाही अधिकाऱ्याला आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही कार्यालयातून बाहेर पडू देणार नाही या आशयाचं पत्र देऊन आज आम्ही आमचं आंदोलन हे थांबवलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।